हाय, वेलकम बॅक टू एजेस पॉडकास्ट. आज आपला एपिसोड 4th आहे आणि आजचा आपला जो एपिसोड आहे तो खूप स्पेशल आहे कारण की आपल्यासोबत आहे नचिकेत काळे गुरुजी. नचिकेत काळे गुरुजी नागपूरचे आहे, माझे बालपणीचे मित्र आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यांनी खूप कमी एजमध्ये खूप साऱ्या अचीव्हमेंट्स घेतलेल्या आहे. ते सगळ्या प्रकारच्या पूजा करतात, लग्नांपासून तर यज्ञांपासून तर सगळ्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी इंटरनॅशनल पण खूप साऱ्या देशांमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या पूजा केलेल्या आहे आणि वेगवेगळ्या प्रकारचे त्यांनी धर्माचा प्रचार केलेला आहे प्रत्येक वेगवेगळ्या देशांमध्ये. मेन म्हणजे ते यूथला, सगळ्या आपला जो यूथ आहे त्यांना त्यांच्या समजण्याप्रमाणे त्यांचं अंडरस्टँडिंग जे आहे धर्माबद्दल ते प्रचार करणं आणि त्यांना लेटेस्ट सल्ले देणं, सोल्युशन सांगणं सगळ्या त्यांच्या प्रॉब्लेमचं, हे ते काम करतात. तर आपण आज त्यांच्यासोबत खूपशा गोष्टी हिंदुइझमबद्दल डिस्कस करू. हिंदुइझम आणि सायन्सबद्दल, की कसं हिंदुइझम आणि सायन्स हे एकमेकाशी रिलेटेड आहे. वन ऑफ द ओल्डेस्ट रिलिजन आपण म्हणतो जसं हिंदुइझमला, तर ते आहे. तर हे आपण आज सगळं त्यांच्यासोबत डिस्कस करू आणि कोणालाही काही कुठल्या प्रकारचे प्रश्न असतील तर ते कमेंट्समध्ये प्लीज विचारू शकता. सो लेट्स बिगिन. नमस्कार गुरुजी. नमस्कार. नमस्कार. तर वेलकम टू पॉडकास्ट. आपल्याला आजच्या पॉडकास्टमध्ये सगळ्या लोकांना आपल्या धर्माबद्दल, हिंदू धर्माबद्दल खूप साऱ्या गोष्टी सांगायच्या आहे, की किती इम्पॉर्टंट आहे. वन ऑफ द ओल्डेस्ट रिलिजन, नक्कीच. सगळ्यात जुना रिलिजन जसं आपण म्हणतो. आणि मेन म्हणजे की जो यंग जनरेशन आहे, यूथ, त्यांना खूप साऱ्या गोष्टींमध्ये प्रॉब्लेम येतात आहे. त्यांना धर्माबद्दल थोडंसं कमी नॉलेज आहे. तर आपल्याला त्यांना खूप साऱ्या गोष्टी सांगायच्या धर्माबद्दल आणि जसं की त्यांना खूपसे प्रॉब्लेम पण फेस करतात आहे ते. जसं आधीच्या काळामध्ये जे लोकं होते त्यांना काही प्रॉब्लेम नाही राहायचे. कारण की त्यांचं लाईफ थोडं रिलॅक्स होतं आणि ते काही ना काही देवाशी जुळलेले राहायचे. बरोबर. त्याच्यामुळे त्यांना खूप रिलॅक्स लाईफ होतं. पण आपण आजकाल बघतो की खूप फास्ट लाईफ आहे. टेक्नॉलॉजी सगळं आलेलं आहे. त्याच्यामुळे सुद्धा म्हणा किंवा कमी तुम्ही धर्माच्या कनेक्ट राहता, त्याच्यामुळे त्यांना खूपसे प्रॉब्लेम फेस करतात आहे. तर आपला हा जो उद्देश आहे की ह्याचं सगळ्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे नॉलेज आणि सायन्स मेन त्याच्या मागचं काय आहे हे पण आपण यूथला सांगू. अगदी तर बरोबर. हा आजचा आपला मेन विषय राहणार आहे. पण त्याच्या आधी जसं मी तुमचं इंट्रोडक्शन ऑलरेडी पब्लिकला दिलेलं आहे सगळ्यांना, तर मला तुम्हाला हे विचारायचं आहे की तुमची कशी काय जर्नी राहिली? कारण नक्कीच की सांग. खूप अर्ली एजमध्ये, कमी एजमध्ये रिस्पॉन्सिबिलिटी घेऊन तुम्ही हे सगळं अचीव्ह केलं आहे. तर एक शॉर्टमध्ये तुमची जर्नी कशी राहिली तर मला सांगा? मला सांगायला आवडेल अजिंक्य. सगळ्यात पहिले तर धन्यवाद, की या तू नवीन सुरू केलेल्या तुझ्या संकल्पनेसाठी तुला माझ्या मनःपूर्वक शुभेच्छा. थँक यू, थँक यू. हा पॉडकास्ट खूप समोर जावा. तुला येणाऱ्या काळात खूप खूप शुभेच्छा आणि तू वरचा शिखर गाठावास या माझ्या शुभेच्छा आहेत. थँक यू. आणि अगदी सुरुवातीच्या म्हणजे मला असं वाटतं आता 4थ्याच पॉडकास्टकडे तू मला बोलवलंस, कारण की स्वतःला भाग्यवान समजतो. तर असं असतं, की आपल्याकडे वेद आहेत. सुरुवातीला फक्त एक नाद होता. त्या नादांच्या मधनं एक आवाज आला आणि तो आवाज त्यांनी ऐकला आणि त्या वेदांनंतर वेदांच्या नादातनं फक्त ब्रह्मदेवांची निर्मिती झाली आणि मग ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती केली. ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती केल्यानंतर मी काय? मग त्याने पृथ्वीवरील पार्षद निर्माण केले. त्या पृथ्वीवरील पार्षदांचं नाव आहे पृथू आणि मनू. हे पृथू आणि मनू जे आहेत ना, हे या पृथ्वीवरील पहिलं पार्षद होतं. हं. जसं आपल्याकडे राष्ट्रपती, पंतप्रधान, त्यानंतर राज्यपाल ही जी पदं आहेत, या पदांना काहीतरी अर्थ आहे म्हणूनच ती पदं आहेत. तसंच ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही देवतांनी आपापलं काम वाटून घेतलं. मग त्यात वाटून घेत असताना संहार, चालवणे आणि ॲडमिनिस्ट्रेशन करणे हे सगळं. निराळं काय याच्यात? तर ज्या ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती केली, तो नाम निराळा राहिला. म्हणजे त्याचं फक्त जसं सगळ्यांच्या पूजा आहेत, पण ब्रह्मदेवतेंची उदक नावाची पूजा आहे. तर त्यांचं मंदिर आहे ब्रह्मदेवतेंचं. ते कुठे पुष्करला आहे. हं, जसं हं. महादेवांचं आहे, ते प्रत्येक नगरात असू शकतं. प्रत्येक एरियांमध्ये आहे. तसं ब्रह्मदेवतेंचं नाही आहे. हं, हं. तर त्या ब्रह्मदेवतेने सृष्टीची निर्मिती केली आणि अनेक सगळ्यात मग पुढे पृथ्वीवरील पहिलं पासून जसं तुम्हाला सांगितलं, की पृथ्वी आणि मनु आहेत. ब्रह्मा, विष्णू, महेश संहार, उत्पत्ती करता, पालन करता, संहार करता असे ते आहेत. मग त्या पलीकडे माझी जर्नी मला विचारशील
तर परमपूज्य प्रल्हाद महाराज हे साखरखेर्डा म्हणजेच बुलढाणा जिल्हा त्यातील प्रल्हाद महाराज हे गोंदवलेकर महाराजांच्या परंपरेतले ते समर्थ रामदास स्वामी महाराज यांनी जे आपल्या जीवनामध्ये अविरत ओठी यावे नाम म्हणजे श्रीराम जयराम जय राम हा ध्यास मानून त्यांनी अखंड राम नाम घेतलं. त्याच परंपरेतले गोंदवलेकर महाराज परमपूज्य ब्रह्मचंद्र महाराज त्यांच्यानंतर रामानंद महाराज आणि रामानंद महाराजांनंतर प्रल्हाद महाराज आणि त्या प्रल्हाद महाराजांचं मी त्यांच्या वंशामध्ये जन्माला आहे ना हे ज्याचे वंशी रामनाम सेवा बस त्याच्या वंशी मला जन्म मिळाला हाच माझ्यासाठी खूप मोठा माझा आयुष्याचा अविभाज्य भाग अविभाज्य घटक मी समजेन की जन्मजन्मांतराचं काहीतरी पुण्य घडलं असेल काही लघु पुण्य घडलं असेल म्हणून हा आपल्याला मनुष्य जन्म मिळतो आणि त्या मनुष्य जन्मात आपल्याला ही जीवनरूपी नौका तारून नेण्यासाठी तुम्ही आम्ही सगळेच जीवन जगतोय बरोबर आणि कोणीच काही कोणा वाजून काही अडत काहीच नाही पण तरीही समाजाचा आपण काहीतरी देणं लागतो यासाठी म्हणून तर ज्याप्रमाणे प्रल्हाद महाराजांनी आपल्या जीवनामध्ये फक्त आणि फक्त राम नाम यावरतीच ते आपलं आयुष्य जगले अगदीच काय तर त्यांच्या आयुष्याच्या शेवटच्या क्षणी जेव्हा डॉक्टरांनी त्यांना चेक केलं तेव्हा त्यातनंही रामनाम ऐकू येत होतं तर अशा काळे वंश कुटुंबामध्ये मला जन्म मिळाला. त्यांच्यानंतर माझे पणजोबा तेही पौरोहित्य घराण्यातलेच होते. त्यानंतर आजोबा तेही पौरोहित्यच करायचे याज्ञिक होते वेद मूर्ती होते आणि मोठे भाऊ बंधू आहेत चुलत भाऊ पण आहेत सगळ्यांना पूजा काय आहेत सगळ्या माहिती आहे संध्यावंदन माहिती आहे उपासना माहिती आहेत पण त्या पलीकडे हे करण्याविषयीची जी इच्छा ती मला अगदी लहानपणापासून आमच्या आजोबांमुळे आवड निर्माण होती. कोणीही कधीही जबरदस्ती केली नाही. स्वतःहून वयाच्या 9व्या वर्षी मला असं वाटलं आजोबा ज्यावेळी गेले आमचे 2000 मला अजूनही आठवतं एप्रिल महिना होता आणि 2001 मध्ये रामनवमी उत्सव होतो तो झाल्यानंतर आजोबांचं निधन झालं आणि लगेचच मला असं खूप काही समजत नव्हतं पण स्वतःचं काहीतरी समजायचं त्यावेळी मी आमच्या वडिलांना म्हटलं की मला जसं आजोबा करायचं तसं मला शिकण्याची इच्छा आहे. ते मला म्हणाले की हे खूप सोपं नसतं तुला ज्याप्रमाणे वाटतंय सहज तितकंसं काही हे सोपं नाही. म्हटलं की जेही काही असेल मला करण्याची इच्छा आहे त्यावरती तुम्ही ठरवा तुम्ही सगळ्या मोठ्या लोकांनी निर्णय घ्या. मी म्हणल्यावर त्यांनी जळगाव खानदेशला मणियार म्हणून आहेत त्यांच्या वेबसाईट ठेवलं तिथे कसं बसत माझं रुटीन बऱ्यापैकी यायला लागलं आणि ती वेधशाळा बंद पडली. मग त्यानंतर मी परत 3 महिने घरी होतो. मला आठवतं परत 6-7 महिने झाला की परत बरोबर फेबमध्ये मी अकोल्याला प्रल्हाद आश्रम चतुर्वेद पाठशाळा नाथ शक्तीपीठ आहे तर तिथे श्रीकांत शास्त्री गदाधर डॉक्टर वेदमूर्ती आहेत तसंच संस्कृत कवित आहेत त्यांचेही जे गुरुजी होते ते त्यांच्या जीवनामध्ये त्यांना राष्ट्रपती पुरस्कार मिळाला होता तो राष्ट्रपती पुरस्कार नाकारणारे ते महाराष्ट्रातले एकमेव होते नाकारला तो पुरस्कार यज्ञेश्वर शास्त्री कस्तुरी यांचे ते शिष्य श्रीकांत शास्त्री गदाधर आणि त्या श्रीकांत शास्त्री गदाधरांकडे माझं अध्ययन झालं. मला आठवतं मी भाग्यवान स्वतःला परत एकदा म्हणेन की त्यांचं हिमालयात जाण्याचं ठरलं होतं आणि हिमालयात जाणं काय अगदी महिना आणि 2 महिने आधी काही ठरत नाही 6 महिन्या आधीचं सगळं प्लॅनिंग होतं. मी तिथे फेबमध्ये गेलो ॲडमिशन घ्यायला माझे ॲडमिशन झाल्या मला म्हणाले की याला आम्ही हिमालयात घेऊन जाऊ आमच्यासोबत. ज्या ठिकाणी अत्री ऋषींना तहान लागली होती त्यावेळी अनुसया मातेने मोठी गंगा प्रगट केली आहे तिच्या वसनीतनं म्हणजे आपण ज्या रूममध्ये मला असं वाटतं बसलो असू ना त्यातल्या एक बऱ्यापैकी घराचा आपला हॉल जो असतो तेवढा हॉलभर तेवढी मोठी गंगा ती आहे बाजूला खडक आहे आणि त्या ठिकाणी मंडल गोपेश्वरच्या पलीकडे वरती शिखरावरती आहे तिथे त्या ठिकाणी दत्तांचं स्थान आहे. त्यावेळी आम्हाला सगळ्यात पहिले उत्तर काशीच्या पलीकडे आम्ही गेलो उत्तर काशीला गेलो
गंगोत्री, यमुनोत्री आणि गोमुख अशा ठिकाणी 2 महिने राहून पंचायतन, याग, अनुष्ठान हे सगळं त्या ठिकाणी केलं. खूप काही तेव्हा कळत नव्हतं. एवढं नक्की कळत होतं, कुठलंही लहान तान्हं बाळ जरी असेल, त्यालाही कळतं की चांगलं वाईट. बरोबर. ती समज त्यावेळी नक्की आली होती. त्यामुळे व्हायब्रेशन्स काय आहेत हे नक्की कळत होते. तिथले वाइब्स जे आहेत ना, ते आजही माझ्या जेव्हा केव्हा एकटा असतो, जेव्हा केव्हा कधीतरी नामस्मरण करतो ना, तेव्हा तिथले व्हायब्रेशन्स आजही मला आठवतात काय होते. बाप होते बाप. तर ही अनुभूती जी आहे ती भूतो न भविष्यती आहे. आणि त्यासाठी ना तुम्हाला उपासना, नामस्मरण हे आपल्या प्रत्येकाला गरजेचं आहे असं मला जरुरी. वाटतं. गुरुजी तुमचं वय काय होतं जेव्हा तुम्ही तिथे गेले? म्हणजे ऍडमिशन जसं तुम्ही घेतली, त्या काय एज होतं तुमचं? 11 वर्षाचा होतो. ते बापरे! 10 पूर्ण झाले होते. हं, हं. 10.5 वर्षांचा होतो. आणि साधारणपणे 16व्या वर्षी मी नागपुरात परत आलो. म्हणजे हे 10 वर्षाच्या मुलं फॅमिली सोडून तिथे जाणं, हे किती डिफिकल्ट आहे. कारण की आपण आपल्या पॅरेंट्स सोबत राहत नसतो तेव्हा आणि इंडिपेंडंट राहणं तेही इतक्या स्ट्रिक्ट ठिकाणी आणि वेगवेगळ्या ठिकाणी हे म्हणजे कमेंडेबल आहे. तर खूपच जबरदस्त तुमचं अचीव्हमेंट आहे आणि मग तुम्ही स्ट्रेट नागपूरला आले हो, आणि आल्या-आल्या मला आठवतं की तुम्ही आल्या-आल्या सगळं चालू करून दिलं आणि आपल्याच एरियामध्ये तुमचं बरोबर. तेव्हा राहणं होतं त्याच्यामुळे. मग तिकडनं मला बऱ्यापैकी जर्नी एक आयडिया आहे आणि मी लोकांना हे पण सांगेल की यांनी इंटरनॅशनल म्हणजे मी पण स्वतः लंडनला असताना मी यांच्याकडनं खूपसे सल्ले घ्यायचो आणि तिथे पण आपण रामनवमीच्या दिवशी एक छोटासा बरोबर. कार्यक्रम केला होता. यज्ञ केला होता. यज्ञ केला रामनाम होता स्वाहाकार केला रामनामाचा. होता आपण. त्याच्या व्यतिरिक्त माननीय आपले जे चीफ मिनिस्टर देवेंद्रजी फडणवीस त्यांच्याकडे सुद्धा आणि हेच नाही तर अनेक मोठमोठ्या सेलिब्रिटीज पासून पॉलिटिशियन पासून सगळ्यांकडे गुरुजींनी पूजा केली आहे किंवा त्यांना काही सल्ले देत राहतात. तर हे एव्हरीडे रुटीन चालूच आहे. तर तेच मला गुरुजी हे सांगायचं होतं की आपला जो धर्म आहे त्याचा प्रत्येक गोष्टीचं ना सायन्सशी रिलेशन आहे. बरोबर. खूपदा म्हणजे मला असं जाणवतं जेव्हा आपण घरी बोलत असतो, की असं करू नको तर असं होईल. हं, बरोबर? की हं. तू असं करू नको नाहीतर तुला असं होईल. पण हे याच्या मागचं सायंटिफिक रिझन मे बी आधीच्या लोकांना माहिती नव्हतं. यावरून एक छोटीशी गोष्ट सांगावीशी वाटेल. हं, हं. त्याआधी एक सुभाषित आहे. हं, हं. ते सांगेन मी या ठिकाणी, हं, हं. सांगायला आवडेल. म्हणजे आपलं जे चॅनल आहे, आपला जो त्यातनं मला माहिती आहे, हं, हं. तुमचे फॉलोअर्स बघत असतात सातत्याने. मला आवडेल सांगायला, की "धनानी भूमौ पशवोश्च गोष्ठे, भार्या गृहद्वारी जनस्मशाने, देहश्चितायां परलोकमार्गे, कर्माणु गो गच्छतु जीव एकः." धन, भूमी, पशु, पक्षी, प्राणी मात्र हे कुठपर्यंत आहेत? तर ती व्यक्ती त्या जागेपर्यंत आहे. धन कुठपर्यंत आहे? सोबत आहे तोपर्यंत आहे. जिवंत आहे तोपर्यंत आहे. पशु, पक्षी, प्राणी कुठपर्यंत आहे? त्यांच्या गोठ्यापर्यंत. भार्या गृहद्वारी जनस्मशाने. स्वतःची बायको कुठपर्यंत आहे? दारापर्यंत आहे स्वतःच्या. आलेला जनसागर कुठपर्यंत आहे? स्मशानापर्यंत आहे. तुमच्या जीवनात सोबत काय जाणार आहे? तर तुम्ही तुमच्या आयुष्यात केलेलं कर्म. मग कर्म करताना बुद्धी चांगली दे. कर्म करताना देह हा पडू दे. कर्म करताना पूजा तुझी होवो. निश्चयाचे बळ सुद्धा अंगी राहू. मला वाटतं, की जो व्यक्ती एखादा निश्चय करेल ना, मग तो कुठल्याही प्रकारचा असो ना, की आपण बघतोय, की अभ्यास करायचा. हे जर एखाद्या व्यक्तीने ठरवलं ना, तर 10 तासांचा अभ्यास तो व्यक्ती 4 तासात करू शकतो. पण जिद्द ही जी आहे ना, म्हणून म्हणतो ना, की कर्म करताना बुद्धी चांगली दे. जिद्द जर असेल, निश्चय हा जर पक्का असेल ना, तर आपल्याकडे अनेक संत होऊन गेलेत. साक्षात शिवाजी महाराज होऊन गेलेत. निश्चय पक्का होता. सोबत मावळे कमी होते. पण त्यांचा निश्चय फार दृढ होता आणि म्हणूनच त्यांनी अनेक किल्ले जिंकलेत. फक्त महाराष्ट्रातच नाही तर महाराष्ट्राच्या बाहेर जाऊन ते लढलेत. निश्चय नक्की म्हणेल त्याला मी. त्या पलीकडे मी हे सांगेल, की आपल्याला कर्म कशाप्रकारे करावं लागतं? तर कर्माच्या अनेक व्याख्या आहेत. ते सांगण्याआधी एक गोष्ट सांगेल, की हे करू नका, ते करू नका. तुम्ही जे आत्ता म्हटलात ना, हं, हं. त्यावर मी तुम्हाला एक सांगेल, की एक ना एक गोष्ट आहे. मी जेव्हा जेव्हा भागवत सांगतो, जेव्हा प्रवचनं सांगतो, जेव्हा प्रवचनानंतर कधीतरी व्याख्यानं असतात, तेव्हा मला कोणी बोलायला बोलवतं किंवा कोणाकडे कोणाचा 80वा वाढदिवस आहे,
तर सगळेच जण पार्टी करतील असं नाही. आपल्याकडे काही परिवार असेही आहेत की त्यानिमित्त सगळ्यांनी एकत्रित यावं आणि यावर चिंतन मंथन व्हावं, की 80 वर्षापर्यंत आयुष्य जगणे हे सोपं सोपं नाही. नाही. हजार चंद्र जो बघतो ना, त्यालाच फक्त त्याचंच फक्त सहस्त्र दर्शन होतं. तर त्यानिमित्त बोलायला बोलवतात. मग त्यावेळी चिंतन मंथन व्हावं. वाढदिवस याचा शब्दाचा अर्थ काय? लोकं खूप आजकाल आपल्याकडे दिवे लावण्याची प्रथा आहे. पण ना लोकं आजकाल बघायला मिळतं सगळीकडे, की लोकं त्यावरती काहीतरी मेणबत्ती वगैरे लावून ते विझवतात. तर ही आपल्याकडे आपली पद्धत नाही. नाहीये. आपण परंपरागत काय सांगतो आपली? तर दिवा लावायचा आहे. आणि ज्योत से ज्योत जलाते चलो हे आपण शिकलोय आपल्या लहानपणापासून. दिव्यांनी दिवा लावायचा आहे आणि अनेकांच्या जीवनामध्ये असलेला अंधार हा दूर करून त्यालाही उजेडात आणायचा आहे. जो प्रवाहाच्या पलीकडे आहे त्यालाही प्रवाहात आणायचं आहे. हा आपला धर्म आहे आणि म्हणून आपला हिंदू धर्म श्रेष्ठ आहे. कसा श्रेष्ठ आहे? तर काही वेळी आपल्या मनामध्ये शंका कुशंका असतात. त्या कशा? तर एक ना काकू असतात. त्या काकूंना 2 मुलं असतात. पहिल्या मुलाचं लग्न होतं, त्यावेळी त्यांना जे आठवतं, त्यावेळी त्यांची सासू असते. त्यामुळे त्यांना जे आठवतं, ते त्यावेळी सगळं करतात आणि त्याप्रमाणे मुलाचं लग्नही पार पडतं. कुळाचाराची जेव्हा वेळ येते ना, तेव्हा त्यांच्याकडे एक मांजर येते. हं, हं. ते काय करतात, ती मांजर आल्यावर त्या मांजरीला त्या पोळ्या करत असतात. मांजरीला खूपदा हॅट-हॅट करत असतात. त्यांच्याकडे जे काही शब्द वापरत असतील त्याप्रमाणे. परंतु ती काही मांजर जायलाच तयार नसते. शेवटी काय परत हेच येतं, की मांजर म्हणजे अपशकुन वगैरे वगैरे. हं, हं. त्यांच्या हात न राहून त्यांच्या हातातलं त्या लाटणं असतं ना, ते लाटणं घेतात आणि त्या मांजरीला फेकून मारतात. बरं, कावळा लागण्याशी, दगड फांदी लागण्याशी आणि जोडण्याशी फांदी तुटण्याचं. तसाच तो प्रकार. ते लाटणं त्याला लागतं हं, हं. आपल्या मांजरीला आणि ती मांजरीला. मांजरी मृत पावते. मग त्या काय करतात, इतका सगळा आलेला घरात पाहुणी मंडळी, मग त्या काय करतात, की त्या मांजरीला घेतात आतमध्ये. तिथेच त्या जागेवरती तिला तिच्या अवतीभोवती फुलं वगैरे टाकतात. तिच्यावरती एक चाळणी वगैरे टाकतात, कोणी बघायला नको म्हणून. हं, हं. कारण त्यांचं वऱ्हाड त्यांना निघायचं असतं बरोबर. आणि निघून जातात. लग्नावरनं जेव्हा परत येतात ना, तेव्हा बरीच घरात वास सुटला असतो, हे सगळं हं, झालं असतं. कारण शेवटी जीव असतो तो. हं. नंतर काय होतं, जी मुलगी आली असते लग्न होऊन, हं, सून जी हं. आली असते, त्या सुनेलाही ती सून बऱ्याचदा विचारते, की "काय कसला वास आहे? काय नेमकं? हे काय आहे?" हं, हं. तर ते बिलकुल तिच्यावर अगदी त्या पूर्ण वेळ पाळत ठेवतात, की नाही, नाही आणि त्या अवतीभोवती त्या कोणालाच जाऊ देत नाही. मग काय होतं, ती काही सांगत नाही. पण न चुकता ती सून पण जरा मला असं वाटतं, त्या जर 1997च्या असतील, तर ती सून पण जरा 2000 मॉडर्न्स. मॉडर्न मॉडर्न हां. असते. ती पण तिला भेटते, की "काय बुवा?" म्हणून आपल्या घरात आपण या घरात नवीन लग्न होऊन आलोय, तर आपल्याला या घरातल्या पद्धती माहिती असायला हव्या. म्हणून मग ती न राहून ते बघते, की इथे मांजर दिसतंय बा हं, हं. आणि यांनी कधीतरी केलंय. तिच्या डोक्यात ते फिट राहतं. तिलाही मुलं-बाळं होतात कालांतराने. तिचीही मुलं मोठी होतात. आता येते तिच्या मुलाच्या लग्नाची वेळ आणि कुळाचाराची वेळ येते हं. आणि कुळाचाराची वेळ येते, पण मांजरच काही घरात येत नाही. मग आता कसं? मग आता कसं? चिंताग्रस्त होतो आणि का चांगल्या मांजरीला आता मारावं का? मग असं करावं का? तसं करावं का? न राहून एक चांगले गृहस्थ त्यांच्याकडे येतात. अभ्यासू गृहस्थ त्यांच्याकडे येतात. ते त्यांना सांगतात, की या अशा काहीही कथा नसतात. हे सगळं हे जे ना, हे त्यांच्याकडनं चुकीने घडलं होतं. तर त्यापेक्षा तेव्हा जर त्या काकूंनी त्यांच्या सुनेला जर सांगितलं असतं, हं. की हे असं-असं आमच्याकडनं तेव्हा झालं होतं. हं, हं. घाई होती म्हणून आम्ही निघून गेलो वऱ्हाड घेऊन. ही जर गोष्ट त्या काकूंनी सांगितली असती, बोलण्याची मुभा दिली असती, तर तिने पण ती गोष्ट लक्षात लक्षात ठेवली नसती. तिच्या डोक्यात तेच राहिलं. त्यामुळे ती कुळाचारात कुळाचाराकडे तिचं लक्ष कमी आणि मांजर येण्याकडे तिची वाट जास्त होती. पण हं. तरी नाही. खरं तर मांजरीचा आणि कुळाचाराचा काही संबंध अर्थार्थी काही नाहीये. संबंध नाही. नाही. तर अशा गोष्टींना खरं तर बॉयकॉट केलं पाहिजे. पाहिजे. बरोबर आहे. अभ्यास केला पाहिजे. बरोबर आहे. अभ्यासोनी प्रगटावे असं समर्थ कायम म्हणायचे. तुम्हा आम्हा सगळ्यांना अभ्यास हा जीवनात अत्यंत गरजेचा आहे आणि तोच
आपल्याला पुढे समोर नेऊ येतं. शकतो असं मला कारण वाटतं. की खूप लोकांना ना अंधश्रद्धा आणि श्रद्धा याच्यामधला ना त्यांना एक डिफरन्स कळत नाही. त्याच्यातलाच एक भाग आणि होता. त्यातलाच हा भाग आहे. बरं झालं ही स्टोरी सांगितली, कारण की लोकांना अजून पण मी बघतो की छोट्या-छोट्या गोष्टी, कुठली पण म्हणजे काही पण गोष्टी आणि जसं ते निगेटिव्हच पहिले आपलं माणसाचं डोकं जे असतं हे पहिले निगेटिव्ह गोष्टीकडे जास्त जातं. बरोबर. पॉझिटिव्हकडे तो बघत नाही. नाही, आणि तेच डोक्यामध्ये राहिल्यामुळेच हे सगळे मग तुम्हाला प्रॉब्लेम फेस करावे लागतात. अगदी बरोबर. आणि म्हणूनच मला हे लोकांना पण सांगायचं होतं, की तुम्ही रादर दॅन ह्या गोष्टीवरती फोकस करण्यापेक्षा हं, हे फोकस करा, की त्याच्यामागे काहीतरी रिझन असेल. हं. आधीचे लोकं सांगायचे, तर ते सांगायचे तर त्यांनी काहीतरी एक्सपिरियन्स केलं असेल हो. आहे. फक्त त्यांना त्याच्यामागचं सायन्स माहिती नव्हतं आणि त्याच्यामागचं त्यांना लॉजिक नव्हतं कळत. कधीतरी तुमच्या आजोबांनी किंवा हं. माझ्या आजोबांनी, हां. आपल्या दोघांच्याही आजोबांनी अजिंक्य कधीतरी आपण ऐकलंय का, की आम्हाला ॲसिडिटी झाली आहे? नाही, कधीच नाही. त्याचं मागचं कारण होतं ना, त्यांचं रुटीन फिक्स फिक्स होतं, होता. की या इतक्या वाजेपर्यंतच जागा राहायचं, इतके वाजता जेवायचं, इतके वाजता झोपायचं. त्यामुळे त्या लोकांचा व्यायाम होता, सकस आहार होता. मला सांगा, असं तुमच्या आमच्या आजोबांना जाऊन किती वर्ष आलेत. हां. पण तो जो जनरेशनमध्ये तो खूप जनरेशन सारा. गॅप जी म्हणतो ना, त्यांनी कायम सूर्यनमस्कार घातले. हो. सूर्याच्या त्या छायेत राहणं, जे तान्हं बाळ जन्माला आल्यानंतर आजकाल इन्क्युबेटरमध्ये वगैरे ठेवतात, लाईटमध्ये ठेवतात. तर लाईटमध्ये ठेवण्याऐवजी तर त्यांनी 20 मिनिटं रोज सूर्यप्रकाशात ठेवलं ना, मला नाही वाटत कुठल्याच बाळाला कावीळ वगैरे होईल म्हणून. नाही, नाही. नाही होत. पण कल जो आहे ना, तो कल हं. ज्याकडे असतो त्याकडेच जग धावत जातं. चमत्कार को नमस्कार है. हां. आणि बस आणि निगेटिव्ह गोष्टींकडे, निगेटिव्ह गोष्टींकडे. की तुम्ही डॉक्टरने यात सांगितलं. कुठल्याही या पॉडकास्टच्या माध्यमातून कुठल्याही डॉक्टरांना नाही, नाही, असं नाही. काही म्हणणार प्रश्नच नाही मी. नाही, प्रश्नच नाही. आपलं ते आपलं त्यांचं काम आहे. ते त्यांचं हं. काम अगदी इमानदारीद्वारे करतातच आहेत. त्यात काहीच प्रश्नच नाही. नाही, लोकं जे आहे ते लोकच या गोष्टीकडे जास्त करून हे करतात. जसं तुम्ही खूप व्यवस्थित सांगितलं. सूर्यनमस्कार. सायन्स काय सांगतो, की सूर्य जेव्हा उगवतो, तेव्हा त्याच्यातनं ओझोन लेयर्स येतात आणि ऑक्सिजनचं प्रमाण खूप जास्त असतं. म्हणून आधीचे लोकं सांगायचे, की तुम्ही लवकर उठा. बरोबर. आणि आताचं सायन्स सांगतं म्हणजे लेटेस्ट जो रिसर्च आहे, की तुम्ही जर का सूर्योदयाच्या 1 तास आधी उठले आणि तुम्ही जर का बाहेरच्या एन्व्हायर्नमेंटमध्ये फिरले, तर ओझोन म्हणजे ऑक्सिजन तुमच्या शरीरात जास्त जातं अगदी आणि बरोबर. फ्रेश. कारण अगदी की बरोबर. नंतर एव्हरीडेमध्ये माणूस गाडी चालवतो, कार चालवतो, हो. पोल्युशन वाढतं. तर तुम्ही मेंटली पण खूप जास्त फिट होता. तुमच्या बॉडीला ऑक्सिजन सप्लाय जास्त मिळतो आणि सूर्याची जी एनर्जी पण तुम्हाला मिळते. त्यातलं बरोबर. जसं व्हिटॅमिन डी झालं, आहे ना, याची कधी तुम्हाला डिफिशियन्सी येत नाही. आणि ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला इतक्या सफिशियंट मिळतात, की तुम्हाला बाकी कुठले डिप्रेशन अँड काइंड ऑफ गोष्टी येतच नाही, कारण की तुम्ही इतके पॉवरफुल राहता. तर बरोबर. म्हणजे हा आता सायन्स आपल्याला सांगतोय, जे हजारो आपल्या वर्षांपासून आपले लोकं सांगत येऊन आलेले. ठेवा तुम्ही त्यांनी. बरोबर. तर तेच मला या म्हणजे माध्यमातून हेच एक खूप गोष्ट सांगायची होती, की कसं हिंदुइझम आणि सायन्स हे एकमेकांशी जुळलेलं आहे. तसेच लोकं सकाळी म्हणजे सूर्य उगवल्यानंतर सूर्यनमस्कार करून एक्सरसाइज करायचे. एक्सरसाइज केल्याने त्यांना फ्रेश ऑक्सिजन मिळायचं. कारण एक्सरसाइज केलं की तुमचं ब्रीथिंग फास्ट होतं. बरोबर. ब्रीथिंग फास्ट झालं की त्याच एन्व्हायर्नमेंटमध्ये तुम्हाला ऑक्सिजन पण मिळतं. ऑक्सिजन मिळाल्याला तुम्हाला दिवसभराला जितकं ऑक्सिजन मिळायचं ते सकाळीच तुम्ही कॅप्चर करून घेता. मग अगदी राइट. तुमचं म्हणजे तुमचं अंघोळ होऊन जाते आणि ते लोकं लगेच मंदिरात जायचे. हं. पूजा करायची घरी. हा एक खूप मोठा लॅग मी आपल्या जनरेशनमध्ये आणि माझ्यापेक्षा लहान पण जो अपकमिंग युथ आहे त्यांच्यामध्ये मिस करतो, की मंदिरामध्ये जाणं. सकाळी जा किंवा संध्याकाळी जा, कुठल्याही वेळेला जा. हे आणि आपण म्हणतो ना, की मंदिरामध्ये गेलं की आपल्याला एक पॉझिटिव्हिटी मिळते का? शिखर असतो ना मंदिराला. हां, एक्झॅक्टली. मंदिराला जो शिखर असतो ना, कळस जो असतो ना, म्हणजे तो त्या कळसामध्ये सगळं जीवत्व असतं. बरोबर. त्या मूर्तीतलं. म्हणून तो कळस वरती असतो. म्हणजे त्या एरियातल्याच नव्हे, तर आजूबाजूच्या प्रत्येकांना जो ज्यांना तो कळस दिसतो, तिथून जरी त्यांनी नमस्कार मनापासून केला ना, तरीही त्या देवतेपर्यंत तो नमस्कार पोहोचतो. मंदिरात घंटा असते. बरोबर. ती घंटा काय आहे? तर आगमार्थंतु देवानां, गमनार्थंतु राक्षसां, पूर्वे घंटा रवंतत्र देवता भानलक्षणम. मंदिरातली घंटा का वाजवायची आहे? तर ती वाजवल्यानंतर आपल्या शरीरामध्ये षडचक्र आहेत. त्या षडचक्रांना जागृत करण्यासाठी बरोबर. म्हणून ती घंटा वाजवायची. ती घंटी वाजवल्यानंतर तो नाद पहिले आपल्या डोक्याच्या वाटे जातो. पहिले मेंदू आधी ॲब्झॉर्ब करून तो करेक्ट.
बुद्धीतनं मग तो हळूहळू पसरत सगळ्याकडे पोहोचतो. ते व्हायब्रेशन्स बघा, एकदा ती घंटी वाजवल्यानंतर ती हळू बंद होत बंद होते आणि ते ऐकायला छान वाटतं. त्याचं कारणच ते, की तेवढ्या सेकंदापुरती ते 30-40 सेकंद, तेवढा मिनिटं आपली आपण कुठल्याही टेन्शनमध्ये असलो ना, तरी पण तो आवाज आपल्याला हवा-हवासा वाटतो. ती निगेटिव्हिटी जी असते ना, ती निघून निघून जाऊन जाते. पॉझिटिव्ह रेज, पॉझिटिव्हिटी घरात जी घरात जी की घरातली आणि मंदिरातली दोन्हीकडल्या वास्तू ह्या वेगवेगळ्या असतात. बरोबर. पण मंदिरातली जी पॉझिटिव्हिटी असते ना, ती त्या देवतेचं सत्व. एखादी मूर्ती जेव्हा आपण त्या मंदिरामध्ये बसवतो ना, तेव्हा ती मूर्ती असंच नाही बसवत. ती मूर्ती बसवण्याआधी त्या मूर्तीला धान्यात ठेवलं जातं. त्या मूर्तीला विविध स्नान घातले जातात. दशस्नान सांगितले आहेत. मग त्या मूर्तीला तिथनं काढतात. त्या मूर्तीची ग्रामप्रदक्षिणा होते. ग्रामप्रदक्षिणा असल्यानंतर त्या नगरात त्या सगळ्यांनी तिथे प्रदक्षिणा येऊन मग त्या मूर्तीवरती सगळी तिची सूक्त आहेत. त्या सूक्तांनी मग तिची प्राणप्रतिष्ठा होते. आणि त्या मूर्तीला ताडलं असेल, तापवलं असेल मूर्तिकारांनी, ठोकलं असेल, विविध अग्नी आहेत. वास अग्नी, कुद्दा अग्नी, टंक अग्नी म्हणजे लहानपणी बघा आपण रेतीतनं जे दगड निघायचे ते आपण एकमेकांना हे करायचो. घासायचं. हां. त्यातनं जो अग्नी तयार व्हायचा. असं विविध प्रकारचे अग्नी आहेत. मग त्यात अग्निउत्तारण सूक्त आहेत, सूक्त आहेत आणि मग त्या मूर्तीमध्ये जीवत्व येण्यासाठी, देवत्व येण्यासाठी मग तिची प्राणप्रतिष्ठा केली जाते. आणि खऱ्या अर्थाने ती वर्षानुवर्ष भक्त येऊ की नाही येवो, हं. ती मूर्ती, ती देवता आपलं काम करत असते. घंटा वाजवल्याने आपण सगळ्या प्रकारच्या टेन्शनमधनं तेवढ्या क्षणापुरती तरी आपण रिलॅक्स जे म्हणतो बरोबर. ना, हो. ते आपल्याला होतं. मग आपण म्हणू शंख घंटा देवात का असते? तर शंख जो असतो ना, तो उत्तरेकडे त्याचं टोक असावं जनरली. बरोबर. त्यात पाणी, शंख ही पाण्यातनं, समुद्रातनं येणारी आहे. म्हणून मग शंखात पाणी असावं. आणि त्यातलं पाणी जर शिंपडलं, तर ते तेवढ्या जागेत, तेवढ्या घरात, तेवढ्या वास्तूत असणारी निगेटिव्ह निगेटिव्हिटी निघून जाऊन पॉझिटिव्ह वेव्हज त्या घरात याव्या, यासाठी म्हणून शंखातलं पाणी शिंपडायचं. मग दिवा का लावायचा? आपण म्हणतो आपल्याकडे लहानपणापासून आपण संध्याकाळची वेळ झाली की म्हणत आलोय. देवा. शुभम करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदाम दृष्टिबुद्धिविनाशाय दीपक ज्योतिर्नमोस्तुते. नुसतंच म्हणायचं आहे का? तर नाही. त्या शुभम करोति मधलं जे सत्व आहे ते आपल्यामध्ये यावं. आरोग्यम धनसंपदा, त्यातनं येणारं जे काही आरोग्य आहे, जे अनारोग्य आहे ते निघून जावं आणि चांगलं आरोग्य मिळावं. आणि मिळालेलं धन म्हणजे फक्त पैसाच नाही. धन म्हणजे वाचनाची श्रीमंती, घराची श्रीमंती. आजकाल आधीच्या काळी जॉइंट फॅमिली कल्चर होतं. त्यात तुमचं मला अभिनंदन करावंसं वाटतं अजिंक्य, की हं. तुमची जॉइंट फॅमिली कल्चर आहे. मला किती वर्षांपासून तुमचं घर बघतोय मी. अशी घरं आजकाल फार कमी कमी बघायला मिळतात. तर हे जेव्हा होतं तेव्हा ही सगळी आपली आजोबा, आजी सगळी जॉइंट आपण बसायचो. संवाद व्हायचा. त्या संवादातनं काहीतरी सुवर्णमध्य निघायचं. तेव्हा मोबाईल नव्हते. आपल्या लहानपणी पैठे खेळ असायचे, वेगवेगळे खेळ असायचे. त्यामुळे आता मोबाईल आले. त्यामुळे सगळ्यांचं एकच ध्येय झालं आहे. म्हणजे जर एखाद्याकडे मोबाईल नसेल, तर तो आउटडेटेड आहे. आउटडेटेड आहे असं समजलं जातं. हो. जसंच तुम्ही गुरुजी खूप करेक्ट सांगितलं. म्हणजे आता मला म्युझिकमध्ये इंटरेस्ट आहे म्हणून मला काही गोष्टी त्यातल्या थोड्या बहुत समजतात. त्या अशा, की घंटा जी मंदिरामध्ये वाजते ती तुमच्या एक्झॅक्ट वरती असते आणि तुमचे जे सगळे चक्र असतात हे तुमचे अलाइन होतात म्हणून तुमची पॉझिटिव्हिटी वाढते. अगदी बरोबर. दुसरं जेव्हा तुम्ही मंदिरात एंटर करता, तसं म्हणतात तुमच्या पायाकडनंच पॉझिटिव्हिटी जाते आणि म्हणून आपण पहिल्यांदा जो नमस्कार करतो तो हाच आहे. किंवा बरोबर. एक एंट्रीला आली आणि जो शेप आहे याच्यामध्ये ती वरती सगळी पॉझिटिव्हिटी सगळ्यांची तिथे स्टोअर राहते आणि तुम्ही जेव्हा जाता तेव्हा तुम्ही इतक्या हजारो लोकांची पॉझिटिव्हिटी तुम्ही सगळे ॲब्सॉर्ब करता. सेकंडली, जसा नुसतं घंटीच येतं आपण टाळ पण वाजवतो. हं. बरोबर. त्या टाळांचा सुद्धा साउंड हिलिंगमध्ये एक खूप महत्त्वाचा हो, आहे. हो, जसं हो. खूप लोकांना एक साउंड हिलिंग प्रोसेस आता तसं. आता रिसेंट आलेली आहे, की ज्यांना खूप एन्झायटी आणि डिप्रेशनचे प्रॉब्लेम आहे ना, हं. त्यांना हे साउंड थेरपी सुद्धा करायला लावतात. वेगवेगळे सिंगिंग बाऊल आहे, टाळ आहे, त्याच्यातनं पण काही-काही आवाज आहे. सिंगिंग म्हणून ओमचा आवाज निघतो. तसंच सगळ्यात इम्पोर्टंट म्हणजे मला हे सांगायचं वाटतं सगळ्या लोकांना,
की जो शंख आधी वाजवायचे ना, हं. तर आज जितके पण हार्ट पेशंट्स आहे किंवा कॅन्सर पेशंट्स आहे, त्यांना एक मशीन आहे. मला त्या मशीनचं नाव आठवत नाही. मी प्रॉबेबली त्याचा एक इमेज पाठविला आहे. असे 3 पोल्स असतात आणि त्याच्यामध्ये काही बॉल्स असतात. तर तुम्ही ना ब्रीथ होल्ड म्हणजे तुम्ही जेव्हा श्वास घेता ना, तर जसं काय म्हणतात त्याला अ, अ, दीर्घ श्वसन म्हणतो ना आपण, बरोबर. की प्राणायाम पण प्राणायाम. तर ती जी मशीन आहे त्याच्याने डीप ब्रीथिंग, डीप डीप ब्रीथ. ब्रीथिंग इज द वर्ड, की तुम्ही त्याच्यातनं श्वास घ्या, होल्ड करा आणि मग हळू-हळू, हळू-हळू सोडा. तर तुम्हाला ते असे बॉल्स त्याच्यामध्ये दिसतात. बरोबर. मला त्याचं नाव नाही आठवत आहे. कोरोनामध्ये बऱ्याच लोकांनी हं, हं. म्हणजे मला असं वाटतं हा प्रकार केला. केला. तर त्याचं म्हणणं असं आहे, की ही जी टेक्नॉलॉजी आहे, ही शंखावरनं त्यांनी घेतली आहे. डेव्हलप केली. कारण की शंख जेव्हा तुम्ही वाजवता ना, तुम्ही पहिले लाँग ब्रीथ करता आणि एक्झेल करता. म्हणजे सोडता तुम्ही तोंडामधनं तो श्वास आणि म्हणून तो शंख जितक्या वेळ तुमचा चालतं. श्वास आहे तितक्या वेळ तो चालतो आणि अगदी खूप बरोबर आहे. स्लो जातो. तर तुमची लंग्स पॉवर वाढते त्याच्याने. अगदी बरोबर तर आहे. हे सगळं आपल्याकडे कितीतरी वर्षापासून होत आलं आणि हे सगळं सायंटिफिक आहे. अगदी, अगदी, अगदी. तर या गोष्टींचा म्हणून मी जे म्हणतो, की मंदिरामध्ये का जायला पाहिजे? कारण की एक गेट टुगेदर होतं सगळ्यांचं. एक यूथ एका सेम एजचे अमाउंट ऑफ लोकं राहतात. म्हातारे पण राहतात, यंग पण राहतात, यूथ पण खरं आहे, राहतो. खरं तर आहे. सगळ्यांचं इंटरॅक्शन होतं. कोणी ना कोणी एखादे म्हातारे आजोबा किंवा आजी तुम्हाला काहीतरी स्टोरी सांगतात. शिकवतो. जो प्रसाद दिला जायचा आपला, हं. तो चिरंजीवचे दाणे किंवा खडीसाखर आणि खोबरं दिलं जायचं. ते इतकं इम्पोर्टंट आहे, की ते तुमचं ॲसिड सिक्रेशन जे आहे बॉडीचं, ते स्टेबलाइज करून टाकतं. अगदी बरोबर. त्याच्यामुळे त्या लोकांना कधी काही रोग व्हायचे नाही. हं, हं. तुम्हाला फुटाणे पण दिले जायचे. त्याच्याने तुमचं प्रोटीन इंटेक वाढायचं. पाळायचं. तर ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे लोकांना वाटतं, की हे खूप ऑर्थोडॉक्स आहे, की हे खूप जुन्या विचाराचे आहे. बट हे सगळं सायन्स आहे सायन्स आहे. आणि हे जोपर्यंत यूथला नाही कळणार या फॅन्सी लँग्वेजमध्ये तोपर्यंत ते तिकडे अट्रॅक्ट नाही होणार. हां, म्हणजे आजच्या भाषेत त्याला आपण सायन्स म्हणतो म्हणतो. म्हणून पटकन लोकं अट्रॅक्ट होतात. करेक्ट, करेक्ट. पण ही गोष्ट आपल्या पूर्वजांनी कितीतरी कोटी वर्ष हो, आधीपासून पासून लिहून चालू ठेवली आहे. आहे. हो, हो. पण त्याला सायन्स नावाचा टच दिला या 3 हं. शब्दांचं, की लोकं त्यावेळी पटकन अट्रॅक्ट होतात. म्हणून मी म्हटलं, की त्याला थोडंसं मॉडर्न फॅन्सी लँग्वेजमध्ये तुम्ही जर का सांगितलं याच गोष्टीला, तर लगेच यूथ तिकडे वळतो. चालला झालाय. मूव्हीजमध्ये जेव्हा दाखवतात, की मंदिरात जायला हिरो एंट्री करतो किंवा ते, तर मग एक आपलं मुलांचं किंवा मुलींचं तिकडे जाणं जास्त स्टार्ट व्हायला लागतं मूव्हीज बघून-बघून. अगदी तर बरोबर. हे इन्फ्लुअन्स आहे. माझं म्हणणं काय आहे, की तुम्ही जसं म्हणून एक छोटासा माझा सेल्फिश पॉइंट पण हा होता, की या पॉडकास्टमधनं हे पण एक लोकांना कळू द्या, की आपण याच जर का गोष्टी एक्सप्लेन केल्या, हं. तर होऊ शकतं की काही लोकं यूथ सुद्धा जो आहे, तो इकडे जाणं चालू करेल आहे. आहे. असं असं आहे, की आपल्या वेदांपलीकडे जसे की आहेत ग्रंथ. तसं म्हटलंय, संगच्छध्वं, संवदध्वं, संवो मनांसि जानताम्, की सगळ्यांनी एकत्र यावं. एकत्रितपणे एखादी गोष्ट जेव्हा घडते ना, 10 हत्तीचं बळ एकट्यात आणणं आणि 10 लोकांमध्ये येणं 100 होतं ना ते आणि 100तनं ते 1000 लाखोपर्यंत पोहोचतं. जेव्हा एखादी व्यक्ती ठरवते, की मला हे करायचं आहे, ते त्याच्यापर्यंत असतं सीमित. पण त्यासोबत जेव्हा म्हणजे उदाहरण सांगायचं झालं तर मी सांगेल कोरोनाचं. कोरोना ज्या दिवशी भारतात म्हणजे एंटर झालं. आपल्या पंतप्रधानांनी सांगितलं, की आजपासून लॉकडाऊन आहे. त्यांनी जाहीर केलं, की हळू-हळू होता-होता त्यांनी सांगत गेले. ज्या दिवशी पहिला दिवस होता त्या दिवशी ट्रेन्स काही परत नागपुरातनं पुढे सरकल्या नाहीत. त्यामुळे ज्यांना पुढे जायचं होतं ते तिथेच थांबले, बरोबर. जे बाहेरगावचे होते. असे कितीतरी लोकं होते जे कलकत्ताचे होते, बरेच लोकं होते. तर मी काही केलं म्हणून सांगत नाहीये. त्यावेळी मला माझा एक मित्र आहे मोहित म्हणून त्याला आणि बायको केतकीला. मला तिघांना वाटलं, की यार आपण तर जेवतोय, तेव्हा किती भयंकर आहे हे पण काही खरंच माहीत नव्हतं. त्यांनी सांगितलं, ते ऐकलं न्यूजवरती. ते पहिल्या दिवशी खरंच काही खूप अंदाज नव्हता. म्हटलं आपण खातोय, ती बाहेरची लोकं आहेत, ती काय खाणार असतील? कारण की हॉटेल्स पण सगळे पॅक होऊन गेले बंद होते. होतंय. काहीतरी तर आपण समाजाचं देणं लागतो. असं की आपण जे काही कमवतो ना, त्याचे 4 भाग व्हायला हवेत. एक जो आहे तो देवांचा, दुसरा पितरांचा, तिसरा जो आहे तो आपला आणि चौथा समाजाकरता. आणि त्यासाठी मग एक सारखं रुख-रुख ही मनाला लागली होती. म्हणून मग आम्ही ठरवलं की आत्ता या क्षणी आपण काय करू शकतो पुढच्या
अर्धा ते 1 तासामध्ये 8:30 वाजून गेले होते ऑलरेडी तेव्हा, जेव्हा मोदींनी जाहीर केलं तेव्हा. आम्ही भातच केला तेव्हा फक्त, मसाले भात टाईप. आणि तो आपल्या नागपुरात हडस शाळा आहे रामदास पेठ भागात, तिथे आणि रेल्वे स्टेशनवरती अनेक लोकांना दिला. काही पोलीस कर्मचारी होते जे खरंच आपल्या देशाचं संरक्षण करत आहेत. त्यांना तर बिलकुल. खरंच मानायला लागेल बिलकुल बिलकुल की ते आपल्यासाठी म्हणून, म्हणजे आपल्याकरता दिवाळी, आपली दिवाळी, पण त्यांच्याकरता ते ड्युटी. त्याही दिवशी ड्युटी करतात. त्यांच्याकरता खरंच त्यांना नमन आहे. म्हणून फर्स्ट पॉडकास्ट मी पोलिसांचाच आहे. त्याकरता पण मी तुझं अभिनंदन करायला हम्म. जिंक्य, की तू ही जी सुरुवात केली आहेस ना, ही खरी सुरुवात केली आहेस. आणि यासाठी याचा अंत नाही होणार, याचा शेवट कधीच नसणार तुझ्या पॉडकास्टचा. होता होता तुझा हा जो ग्राफ आहे ना पॉडकास्टचा, हा होता होता याचा आलेख हा उत्तमच जाणार, याची मला मनापासून खात्री आहे अगदी. हम्म. त्यात मला काही डाऊट, काहीच शंका नाही आहे याच्यात मला. तर आम्ही तिथे वाटला तेव्हा तर जे काय ते थोडं बहुत सगळ्यांना दिलं, की त्या दिवशी ते त्यांची रात्र निघेल. त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद होता ना, बस तो आनंद म्हणजेच आपल्यासाठी आपल्याकडचा आशीर्वाद होता. हो. मी आजच्या युथला, आजच्या मुलांना हेच सांगेल, की ज्याप्रमाणे तुम्ही एखाद्या गोष्टीकडे वाहवत जाता ना, मला सांग, आधीचे जे गाणे होते, जे मराठी म्हण किंवा हिंदी हो. म्हण, यामध्ये ना काहीतरी एक अर्थ होता. भूपाळ्या होत्या, गाणी होती. त्याकडे एक छोटंसं उदाहरण द्यायचं झालं तर गणपतीचं ते प्रथम तुला वंदितो, बरोबर. अर्थ होता काहीतरी. आता तीच जी जुनी गाणी आधीच्या लोकांनी म्हटली आहेत, त्याच गाण्यांना रिमेक करून मला असं वाटतं म्हणलं जातं. केलं जातं. तर तुम्ही वळावं, पण त्यासोबत तुमच्या घरामध्ये देवघर आहे, त्या देवालाही तुम्ही हात जोडावे. स्वतःला काहीतरी एक वळण लागण्यासाठी म्हणून देवाला हात जोडावे. रोज सूर्याला नमस्कार करावा. संध्याकाळच्या वेळेला आल्यानंतर देवाला नमस्कार करून झाल्यानंतर आई वडिलांना नमस्कार करावा. या जरी गोष्टी आपल्या आजच्या मुलांनी केल्या ना, तरीही पुष्कळ आहे. त्यानंतर जो काही अगदी तो व्यक्ती आहे एखादा, आपल्या अनेक एरियांमध्ये असतो, की जो प्रचंड मेहनत करतोय, पण त्याला काही मिळत नाहीये. असे कितीतरी लोक असतात, की ते कधीच तुमच्या घरापर्यंत मागायला येणार नाहीत. त्यांचं ते कधी दुःख सांगणार पण नाहीत. ते त्यांच्या घरात रोज मुरमुरे खातील, पण ते आपल्या याने जगतील. सेल्फ रिस्पेक्टने. तर अशी लोक आपल्या समाजात भरपूर आहेत. बरोबर. ती लोक तुम्हाला ओळखता आली पाहिजे. हम्म. तर काहीतरी सोसायटीसाठी. सोसायटीकडे केलं पाहिजे, बरोबर. हेही मला या माध्यमातून सांगावं असं जरूर वाटतं. बिलकुल. कारण आपण या समाजाचे, या देशाचे काहीतरी निर्णय लागतो. बिलकुल. कारण या पृथ्वीवरती आपला जन्म आलाय, हिच्यावरती आपला भार आहे. त्या पृथ्वीवरती आपण कितीतरी नकळत दिवसातनं दिवसभर भार देतो. तर तिलाही आपण सकाळी उठल्यावरती नमस्कार केला पाहिजे. ज्यांनी कोणी सकाळी उठल्यावरती पहिले पृथ्वीला नमन करतील ना, आणि तिचे आभार मानतील ना, त्यांनी हे रोज करावं. सूर्याला रोज नमस्कार करावा. त्यानंतर रामरक्षा स्तोत्र म्हणावं. गणपती अथर्व शीर्ष आहे, गणपती स्तोत्र आहे, भीमरूपी स्तोत्र आहे. जे लोक हिंदी भाषिक आहेत त्यांनी हनुमान चालीसा ऐकावा. त्यांनी फक्त एवढं करून बघावं, ज्यांना म्हणणं शक्य नाही त्यांनी ऐकून बघावं. आणि ज्यांना इतकंही करणं शक्य नाही त्यांनी रोज फक्त सकाळी उठल्या उठल्या देवाचे आभार मानावे, की मी आजचा दिवस तुझ्या आशीर्वादाने बघणार. बिलकुल. शेवटी त्याच्याच आशीर्वादाने आपला आहे. तुम्ही आम्ही जे आत्ता बोलतोय तेही त्याच्याच आशीर्वादाने बोलतोय. ही बुद्धी तुम्हाला देणं, मी हो म्हणणं किंवा तुम्ही मला विचारणं, हा त्याचाच कृपा आशीर्वाद आहे. तर मी म्हणेल की फक्त रोज सकाळी उठल्यानंतर पृथ्वीला नमस्कार करा, सूर्याला नमस्कार करा, रात्री चंद्राला नमस्कार करा. तुमच्या अवतीभोवती जे कुठलं देऊळ असेल त्या देवळात एकटा तरी जा. म्हणजे आजकाल 5 डे वीक आलाय. शनिवारी जा, रविवारी जा. एक दिवस. आणि दुसरी गोष्ट हे पण सांगेल गुरुजी, की जर का या गोष्टी यांनी एव्हरीडे रुटीनमध्ये फिक्स केल्या, जसं तुम्ही सांगितलं की हनुमान चालीसा, म्हणजे आजकाल तर इतके सारे पॉडकास्टर्स आहेत ज्यांनी हनुमान चालीसावरती लिटरली एक एपिसोड बनवलाय, की 1-1.5 तास त्यांनी इम्पॉर्टन्सच सांगितलाय की किती इम्पॉर्टंट आहे हनुमान चालीसा ही युथसाठी. आणि तुम्हाला म्हणजे ज्या
म्हणजे हे आपण लहान असताना तर कधी डिप्रेशन, एन्झायटी ह्या गोष्टी कळत पण नव्हत्या काय होत्या. ठीक आहे, आता आहे, त्याच्या टर्म्स आपल्याला कळतात आहे, सिम्प्टम्स कळतात आहे. तर मला त्याच्याबद्दल अपोज नाही. पण हे जे प्रमाण आहे हे वाढत गेलं आहे. तर याच्यासाठी सोल्युशन म्हणजे मी तुम्हाला पण विचारेल आणि जे मला थोडंसं त्याच्याबद्दल माहिती आहे ते हे पण आहे, की जर का तुम्ही हनुमान चालीसाचा पठण करत गेले, तर इतक्या लोकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले आहे त्याच्याने. मेंटल इश्यूज क्लिअर हो, झालेले आहे. तुमच्या नक्कीच. एन्झायटी, डिप्रेशनमध्ये तुम्हाला आलाय. ज्या लोकांना कॉन्सन्ट्रेशनचा इश्यू आहे, त्या लोकांना सुद्धा जसा जसा आता म्हणजे अ, मी लावत नाही, बट मी म्हणजे त्याच्या अपोजमध्ये पण नाही. पण म्हणतात, की जर का तुम्ही अभ्यास करताना किंवा कुठल्या तुम्ही गोष्टीच्या नुसतं ए हां, कपाळाला स्पर्श चंदनाचा करा हां, आणि त्याला दाबा. हां. तुमची विचारचक्र जागृत करेक्ट. होतात. चंदनाचा टीका लावला, तर त्याचं म्हणणं आहे, की तुमचं डोकं थंड होतं आणि तुमचं कॉन्सन्ट्रेशन खूप वाढतं. तर जर मी वाढतंच. म्हणत आहे, की तुम्हाला बाहेर जायला किंवा मॉडर्न वेस्टर्न क्लोथ्समध्ये तुम्हाला घालायला ऑकवर्ड वाटत असेल, तर ॲटलीस्ट जे तुम्ही अभ्यास करताय, म्हणजे हे जे स्टुडंट्स आहे, की तुम्ही जे अभ्यास करताय किंवा तुम्ही रीडिंग करताय किंवा तुमची एक्झामचं ड्युरेशन आहे, तेव्हा करा, की त्याच्याने तुम्हालाच एक खूप फरक जाणवेल आहे. आपल्याकडे आठवतं का? आपण जेव्हा परीक्षा द्यायला निघायचो तेव्हा आपल्याला दही साखर दही दिलं साखर जायचं. द्यायची. हो, त्यासोबतच हो. असं कारण होतं. स्निग्धता, ती हं. शांतता आपल्या पोटात गेल्यानंतर शांत आपलं राहायचं. हां, जे मूलाधार आहे ते शांत होऊन आपण तिथे विचारपूर्वक बरोबर. तो पेपर सोडवू शकलो पाहिजे. खूप लोकांना असं होतं की अभ्यास तर सगळाच केला आहे. हं, मला असे कधीतरी फोन येतात हं, हं. की अभ्यास पूर्ण केला आहे, पण तिथे वेळेवर काय लिहायचं हेच आठवत नाही. तेव्हा आठवत नाही. तर ही जी गोष्ट आहे ना, ही अभ्यास करत असताना काही वेळेला विचार हं. अनेक असतात आपल्या डोक्यात. लॅक ऑफ कॉन्सन्ट्रेशन जसं ते म्हणतो. कॉन्सन्ट्रेशनसाठीच रोज तुम्ही कुंकू लावावं. हं. जसं की एक छोटंसं उदाहरण सांगेल. तुमच्या आमच्या आईला बघा, कधीच थकत नाहीत. कधीतरी ऐकलं का आपण? हं, हं. कारण त्या हळद आणि कुंकू हे दोन्ही लावतात. त्याच्या काही हळदीमध्ये मला असं वाटतं 12,000 पेक्षा जास्त गुण असतील. हो. त्यांनी कॉन्सन्ट्रेट करून कुंकू तयार व्हायचं. हं, हे हं. सगळं हे आणि ते कुंकू आणि ती हळद लावल्यावर त्यांची विचारशक्ती, त्यांची कामशक्ती म्हणजे मी म्हणेल, की नारी ही कायम पूज्य आहे. हो. तर आपण एखादा पुरुष जेव्हा 10 विचार करतो ना, आपल्याकडे 10च पुष्कळ असतात. तेव्हा त्या स्त्रीचे 20च्या वर विचार करून झाले असतात आणि त्या सगळ्याची उत्तरं काढून झाले असतात. याचं कारण ते आहे, की हळद आणि कुंकू त्याला स्पर्श होतो आणि ते दाबतात. त्याने आपलं पिट्युटरी ग्लँड नावाचं चक्र जे आहे, हं. ते जागरूक होतं आणि आपला तो मूलाधाराकडेपर्यंत ते पोहोचत असतं. जसं एखादा पशु प्राणी असेल, म्हणजे मांजर असेल, कुत्रा असेल, हं, हं. गाय असेल, यांचं जर का पोट दुखत असेल, तर ते रडणार नाहीत, हं. तडफडणार नाहीत आपल्यासारखे. आपण तरी गोळ्या द्या, हे कर, हो. ते कर करू. ते काय करतील? त्यांना पण ती अक्कल आहे. ते गवत खातात बरोबर. आणि ते गवत खाल्ल्यानंतर शांत होतात हं. आणि ती शांततेने त्यांचं ते दुखणं थांबतं. या सगळ्या याला काहीतरी अर्थ आहे आपल्या सगळ्या गोष्टींना आणि तो अर्थ जर जाणून घ्यायचा असेल ना, तर वाचन थोडं वाढवलं पाहिजे. अनेक पुस्तकं आहेत आपल्याकडे. पुस्तकं शक्य नसतील तरी आजकाल सगळ्यात छान Google आहे. हो. की त्यावर तुम्ही सर्च करू टेक्नॉलॉजीचा का शकता. पॉझिटिव्ह यूज करा. म्हणजे मी माझ्यासोबत खूप सारे यूज आहे. तुला पण माहिती असेल, की माझ्यासोबत जे सगळे फिरतात ते कोणी 12वीत आहे, कोणी इंजिनिअरिंग फर्स्ट इयरला आहे. त्यांच्या कंप्लेंट्स मी ऐकत असतो. जनरली एक, की आम्ही इम्पेशंट आहे. म्हणजे आम्हाला ना असं अनइझी वाटतं किंवा फोकस नाही राहत आहे एका वेळेवरती. खूप याचं पटकन कारण राग येतो, पटकन याचं कारण इम्पल्सिव्ह मी होऊन जातं. पहिले तर मी स्वतःला पण म्हणेल, हं, हं. की मोबाईल हो. याचं मी माझ्यापासून सुरुवात केली पाहिजे खरं तर, हं. की तो किती वापरायचा करेक्ट. हा ज्याचा त्याने ठरवायचा हो, असतो. हो, हो. आधी नव्हता, तेव्हा कधी कोणाचं काही अडलं नाही. हं, हं. तर एखाद्या वस्तूच्या किती आहारी जाणे, हां. ते ज्याचं त्याने ठरवायला पाहिजे. तर एकदम नाही, होता, होता कमी होईल. तो बाजूला ठेवून तुम्ही एखादा खेळ खेळा. बरोबर. खेळात शक्य नसेल, तुम्ही रोज फक्त उठल्यानंतर हं, हं. एक उपाय त्यांनी सगळ्यांनी केला पाहिजे. हं, हं. जे कोणी तुम्हाला कंप्लेंट्स घेऊन येतात आहे, हं, हं. त्या सगळ्यांनी एक केलं पाहिजे. सकाळी उठल्यानंतर हं, हं. किंवा त्यांना उठल्यानंतर शक्य नसेल, त्यांना असं वाटलं असेल, की उठल्यानंतर जर उठायचं जिथून झोपून उठले आहात, त्याच
पलंगावरती बसायचं, डोळे लावून शांत 1 मिनिट बसून दाखवायचं. आणि तो जो 1 मिनिट असेल ना, तो इक्वल टू तुमचे पुढचे 23.5 तास आणि उरलेले काही मिनिटं. तो तुम्हाला डेव्हलप करेल. त्या 1 मिनिटाचे होता होता 15 मिनिटं व्हायला हवे, अर्धा तास व्हायला हवा. जसजसे दिवस जातील तसं तुम्ही शांत व्हाल. आणि ना तुमच्या तुमचं आयुष्याकडे बघण्याचं जे ध्येय आहे ना, ते निश्चितपणे बदलेल. गुरुजी, मला पण एक प्रश्न होता आणि मला हे यूथला पण सांगायचं आहे, की इन जनरल सगळ्यांना, की जे पण फोकस नाही राहू शकत आहे किंवा ज्यांना थोडंसं कॉन्सन्ट्रेशनचा इश्यू आहे, है ना, की तुम्ही कुठल्या गोष्टीवरती खूप कॉन्सन्ट्रेट नाही करू शकत, तर मेडिटेशन तर म्हणतात सगळे करायला पाहिजे, की जे आपल्या धर्मात पण सांगितलं आणि म्हणजे ते करायलाच पाहिजे, सायन्स पण सांगतं. तर त्याच्यासाठी कुठला जप करायला हवा, की गणपती हां, तर आपण बसवतो. हं, हं, त्या 10 दिवस सगळेजण गणपतीत येतात, हं, आरती करतात. हं, आरती आधीची अवगत केली पाहिजे मिळून. हं, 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 बरेच लोक असं म्हणतात, की त्या आरतीत संकटी पावावे, हं, असं आहे खरं तर. हं, बरेच लोक म्हणतात संकष्टी पावावे. हं, आधी आरती अवगत केली पाहिजे. गणेश उत्सव का करायचा आहे? हं, मुळात गणेश उत्सव ही संकल्पना जी आहे, ही तसं विचारात घेतली तर केवळ आणि केवळ 1.5 दिवसच सांगितली आहे. मग त्यानंतर जसा जसा समाजाचा त्याकडे बघण्याचा आणि तो उत्साह जसा वाढला, त्याप्रमाणे आपल्या टिळकजींनी पुढाकार घेऊन, बाळ गंगाधर टिळकांनी पुढाकार घेऊन तो 10 दिवस केला. त्याला उत्सवाचं स्वरूप दिलं. आणि तो स्वरूप दिल्यानंतर त्यांनी त्यावेळी डीजे नाही वाजवला. हं, त्यांनी त्यावेळी धिंगाणा नाही केला. तर त्यावेळी त्यांनी जी काही चांगली नाटकं करतात, अशा काही चांगल्या नाटककारांना एकत्र आणलं. आणि त्या नाटकांमधनं प्रबोधनं व्हायला हवी. म्हणजे मी आणि तू, आपण एका वयाचे आहोत. जे कोणी ऐकतील त्यांना असं वाटेल, की हे काय संदेश देतात आहे. हं, हं. पण यातनं चांगला संदेश दिला जावा, हा यामागचा आपला हेतू आहे ना. उद्देश आहे. तर मग चालेल, त्यांनी मला मी बुरसट आणि जुन्या विचारांचा आहे असंही म्हटलं तरी मला हो, हरकत नाही. बिलकुल. पण मला हे नक्की माहिती आहे, की ते जे जुनं होतं ना, तेच सोनं होतं. त्यातनं जो काही त्यात ते जेव्हा व्हायचं, तेव्हा 100रांपैकी 20 जणांपर्यंत त्याचा आशय पोहोचायचा. काही चांगल्या गाण्यांचा कार्यक्रम व्हायचा, हं, काही चांगल्या जादूंचे प्रकार व्हायचे. तर हे जेव्हा व्हायचं ना, तेव्हा लोक यायचे. त्यानंतर मुलांचे खेळ व्हायचे. गणपती बसवण्यामागचं कारण काय, हे आधी मुलांनी अवगत केलं पाहिजे. त्यानंतर तुमचा जो मूळ प्रश्न आहे तो हं, भरकवत नाही मी. तुमचा जो मूळ प्रश्न होता, की अशा लोकांनी काय केलं पाहिजे हं, कॉन्सन्ट्रेशनसाठी? त्यांनी रोज न चुकता गणपतीची उपासना केली पाहिजे. ती काय? तर हं, ज्यांना अथर्वशीर्ष येत असेल गणपतीचं, त्यांनी अथर्वशीर्ष म्हटलं पाहिजे. हं, हं, ज्यांना अथर्वशीर्ष येत नाही, हं, अशांनी गम गणपतये नमः हं. या मंत्राचा रोज कमीत कमी 108 वेळा जप केला पाहिजे. 108 टाइम्स हा जप केला पाहिजे. आणि रोज न चुकता सूर्याला आणि चंद्राला नमस्कार केला पाहिजे. आणि सूर्य आत्मा जगतस्तस्तु कश्च. सूर्य हा पृथ्वीचा भूदेव आहे, आत्मा आहे, असं म्हटलंय. त्याला रोज नमस्कार केला पाहिजे. त्या सूर्याला तुमच्या ज्या काही कंप्लेंट्स आहेत त्यातलं सांगा. हं, हं, तो निश्चितपणे तुम्हाला हे करेल. आणि त्या पलीकडे तुमच्या घराच्या अवतीभोवती जर कुठलं मारुती रायाचं मंदिर असेल, त्याला नमस्कार करा. हं, तुम्ही तिथे जर प्रदक्षिणा केल्या, तर तुमचा व्यायाम पण होईल. तुम्ही थकले तर तुमचं आपोआप तुम्हाला शांत झोप लागेल. हं, हाही त्यामागचा एक चांगला भाग आहे. एक करून फायदा नाही, 21 प्रदक्षिणा करा. हं, हं, ती देवता तुम्ही त्या देवतेच्या संगतीत राहाल. त्या देवतेमध्ये असणारं जे काही चांगलं सत्व आहे, हं, हं. तुमच्यापर्यंत येईल. तिथनं तुम्ही चांगलं घेऊन घरात याल, थकाल आणि झोपाल, तर ती झोप तुम्हाला शांत लागेल. आणि वेगवेगळ्या गोष्टी आहेत. असे माझ्याकडे कितीतरी लोकं येतात, की अ, हा अभ्यास खूप करतो, पण लक्षात राहत नाही. जसं मगाशी सांगितलं, हं, प्रज्ञा विवर्धन नावाचं स्तोत्र आहे. हं, हं, ते ऐकलं पाहिजे. शिवाची उपासना केली पाहिजे. हं, शिवाय नमः या मंत्राचा जप केला पाहिजे. हं, त्याने सुद्धा तो आपलं शिवपंचाक्षरी हा मंत्र आहे, तो मंत्र म्हटला पाहिजे.
गुरुजी, माझी एक छोटी रिक्वेस्ट पण होती तुम्हाला अशी, की या पॉडकास्टच्या माध्यमातून मी लोकांना पण सांगायला हरकत नाही काही, की आपण काही जसं खूप लोकांना प्रोनाऊन्सिएशन, संस्कृत प्रोनाऊन्सिएशन बरोबर येत नाही. हम्म. काही त्याच्यामध्ये कोणाचं काही चूक नाहीये. तर जर का तुम्ही प्रॉपर प्रोनाऊन्सिएशनमध्ये, की एखादा जप कसा करायला पाहिजे किंवा एखादा मंत्र कसा म्हणायला पाहिजे, तर आता मी म्युझिशियन आहे म्हणून तुम्हाला सांगतो. तर आपण एक एक उपक्रम करू. आपण तुमच्या काही ऑडिओ आपण रेकॉर्ड करू, अगदी है ना? कधीही तयार आहे. आणि ऑडिओ रेकॉर्ड करून आपण फ्रीमध्ये सगळ्या लोकांना ते अवेलेबल करून देऊ, की तुम्ही अ, हे डाउनलोड करू शकता. हो, तुम्ही तुमच्या घरी स्पीकरवरती, अगदी चालेल. मोबाईलवरती लावू शकता. याच्याने काय होईल माहिती आहे का, की कोणाला पण म्हणजे रिपीट करायचं असेल, तर ते एक लावून दिलं लूपवरती कंटिन्यू ऐकू शकता. कुठला कोणाकडला जर मुलगा आहे, मुलगी आहे, हं, हं. खूप 3-4 वर्षांचा झालाय, बोलत नसेल, हं, हं. तर त्यांनी काय करावं? चित्रावती घालतात आपल्याकडे, चित्रावती घालायचे. हं, हं. ती चित्रावती त्याला खायला द्यावी. हे आपली जुनी लोकं करायची. त्याची त्यांनी त्यांची जीभ वळेल. बरोबर. दुसरं हे चित्रावती आजकाल कोणी घालणंच फार दुर्लभ झालंय. हं. दुसरं हे, की आपल्याकडे दारात तुळस असते. हं, हं. त्या तुळशीला ना आपल्या आयुर्वेदिक दुकानामध्ये अक्कल काढा नावाचं एक औषध होतं. हं, तो हं. अक्कल काढा आणायचा. घरामध्ये पारीस असतं, त्या पारिसावर उघडायचा बरोबर. आणि त्याचा चाटण करायचं आणि त्या तुळशीच्या पानावर त्याचा ओम काढायचा आणि त्याच्या जिभेवर ठेवायचा. हं. त्याने सुद्धा मुलगा बोलायला लागतो आणि त्याला प्रज्ञा विवरण स्तोत्र रोज ऐकायचं हं, हं. आणि रोज त्या बाळाला, हं, हं. तो मुलगा जो असेल, त्याला रोज क, ख, ज्ञ ही जी बाराखडी आहे, हं, हं. अ ते ज्ञ, तिला रोज ऐकवायची. त्यानेही खूप फरक पडतो. मंत्र आपण नक्कीच करू. कारण की त्याच्याने काय वेदसेवा होतं, हीच की हो, ईशसेवा आहे. हो, की जेव्हा तुम्ही अवेलेबल आहे आपल्याकडे पण सगळं. मला या माध्यमातून हा एक उपाय सुचवावा असा वाटला. हो, नाही बिलकुल. नाही हे तर करूच आणि खूप लोकांना आपण ऑडिओ दिल्याने काय होतं, की बाकी तर वेगवेगळे वेस्टर्न म्युझिक सोबत ते मर्ज करून खूपसे गाणे बनले आहे. व्हिच इज नॉट बॅड, की ज्याला ऐकायचं तो ऐकू शकतो. पण माझी इच्छा आहे, की जी गोष्ट जशी झाली पाहिजे, तशी. ती तशी झाली ना, तर त्याचा इम्पॅक्ट आणि त्याचा एक अगदी, अगदी, अगदी. वेगळा फील येतो. नक्कीच करू. तर माझी तुम्ही खूप इच्छा आहे. कधी पण बोलवा. मी हो. तयार आहे. आणि हे आपण करू आणि हे पण मी लोकांना एक अनाउन्समेंट करेल लवकरच, की आपण एक ॲप लॉन्च करू तुमची. लवकरात लवकर आपण तुमची एक ॲप लॉन्च करू, ज्याच्याने ज्या पण व्यक्तीला तुमच्याशी कनेक्ट होता येईल. कारण की मी कधी पण तुम्हाला फोन करतो, नेहमी वेटिंगवरती असतो मेसेज केल्यानंतर. कारण तुम्ही बिझी आहे, नो डाउट. इतके लोकं संपर्क करतात. तर ॲप थ्रू खूपसे कधीतरी अपडेट्स. कधीतरी या गोष्टींमुळे लोकांचा गैरसमज पण होत असेल. हं, हं. पण जे आपले आहेत ते समजून घेतात. हो, हो, हो. पण म्हणून त्याच्यासाठीच माझी खूप इच्छा आहे. मी खूप वर्षांपासून पण मागे लागलो आहे. पण माझी खूप इच्छा आहे, की ती ॲप बनली. लवकरात लवकर आपण लवकरच ती तुमची इच्छा पण कंप्लीट करू. पूर्णत्वास नेऊ. हो. त्याच्यामध्ये ज्या पण व्यक्तीला छोटे डाउट्स आहे किंवा लाईव्ह कुठले चॅट्स. अपडेट्स आहे, जसं दिवाळी कुठल्या दिवशी सेलिब्रेट करायला पाहिजे. अगदी, अगदी, अगदी. तर त्याचे 100 फोन करण्यापेक्षा त्या ॲपवरती अपडेट देऊन दिलं. छोटासा अनुभव सांगतो ना. हां ना. आता या 2024 मधली जी राखी पौर्णिमा होती ना, हं, हं, हं. त्यासाठी मला 538 फोन आलेत आदल्या दिवशी. का? तर मला सांग, WhatsApp फक्त आजच्या या 10 वर्षात आहे. हां, हां. त्याच्या आधी कधी WhatsApp नाही, नव्हतं. नाही. जेव्हा फोन नव्हते, हं, तेव्हा तुम्ही कधी भद्रा बघितलाय का? राखी बांधण्याआधी? हं, मग आता का तुम्ही बघताय? हं, कारण आता WhatsApp आहे. हं. त्यामुळे ते मेसेज येतात. समाजामध्ये एक वर्ग असा आहे, जो कायम निगेटिव्ह हो. नरेटिव्ह सेट करावा. पण तो निगेटिव्ह नसावा. त्यातनं काही पॉझिटिव्ह तुम्ही दिलं पाहिजे. केलं पाहिजे. म्हणून मला दुसरं हे वाटतं, की भावाला बांधणाऱ्या त्या रक्षासूत्राकरता भद्रा हा काहीच संबंध नाही. बरं त्या राखी बांधण्याचा आणि भद्राचा काही एक संबंध नाही. हं. भद्रा हा योग आहे. 27 नक्षत्र आहे, 27 योग आहे, 27 कर्ण आहेत. त्यातला तो भाग आहे. बरोबर. त्यामुळे ते सूत्र बांधण्याला आणि भद्राचा काही एक संबंध नाही. लोकांनी व्यक्तिगत पण थोडंसं अभ्यासलं पाहिजे असं मला वाटतं. ठीक आहे. नाही, आणि याच्यासाठी म्हणूनच मी म्हणूनच आहे. आपण तो करू ना, की ज्या लोकांना थोडंसं कन्फ्युजन आहे. म्हणजे नुसतं राखीच नाही, दिवाळीचा पण बद्दल आहे. अजून पण आपले तर दर होळी आहे, काही पण इव्हेंट्स आहेत. तर ते अगदी. आपण लाईव्ह अपडेट्स देऊ शकतो. तुमच्याशी कॉन्टॅक्ट जसं करू की शकतो याआधी ते. बरेच लेख लिहिले आहेत. हं, हं. तरुण भारतात, हं, हं. महाराष्ट्र टाइम्सला लिहिले आहेत, सकाळमध्ये लिहिले आहेत किंवा सगळ्यात पहिली जी माझी पूजा होती 2007 मध्ये ऑनलाईन पूजा. हा जो कन्सेप्ट आहे,
मी जसं चालू सांगितलं केलं, सगळ्यात बरोबर. पहिलं. हो, हो. 2007 मध्ये सगळ्यात पहिली पूजा होती. ती मला असं वाटतं आजच्या सकाळी जी सिडनीला पूजा होती, 6348 पूजा आपल्या आतापर्यंत भारतात आणि भारताबाहेरच्या. एक जपानमध्ये राहिलं होतं, पण जपान नाही पूर्ण झालं आता. ऑनलाईन लग्न लावायचं स्वप्न राहिलं होतं. शर्यत जी आहे ती स्वतःची आहे आपली, हो, बिलकुल. समाजाशी नक्कीच नाही. आणि हे काय मी सगळ्यांनाच कायम सांगत असतो की शर्यत ही स्वतःशीच असली पाहिजे, बिलकुल. कोणासोबत ठेवायची नसावी. जर स्वतःशी शर्यत असेल तरच आपण त्या वेगाने पुढे जाऊ. नाहीतर त्या आपल्याला ती गोष्ट आहे आपण लहानपणापासून ऐकतोय कासवाची आणि ससायची, तसं आपल्याला राहायचं नाही. गाफील न राहता आपल्याला कायम सजग राहायचं, जागते रहो. बिलकुल. आणि याप्रमाणेच आपल्याला समाजामध्ये चांगलं देण्याचं, जी काही समाजात चांगलं देण्याकरता जे पण काही असेल त्याकरता मी कायम अग्रेसर राहण्याचा प्रयत्न करत असतो असं नाही, प्रयत्न नक्कीच करतो. याच पॉझिटिव्ह राहण्याच्या एका टॉपिकला मी थोडंसं एक्सटेंड करून जाईल दुसऱ्या डायरेक्शनला, की आता जसं आपण न्यूजवरती बघतोय की महाकुंभचं सगळं चालू आहे आणि दोन्ही पैलू आहे त्याचे. ठीक आहे की काही गोष्टी झाल्या ज्या नाही व्हायला पाहिजे होत्या, पण त्याच्यामध्ये तुम्ही निगेटिव्ह नका विचार करू. म्हणजे लोकांच्या मनामध्ये एक भीती पण निर्माण होऊन गेली की खूप लोकांना जायचं होतं. म्हणजे आपण पण आपण गेलो होतो. सोबतच गेलो. आपण तो एक एक्सपिरियन्स आपला शेअर करू सगळ्यांसोबत. खूप लोकांना जायची इच्छा पण आहे, पण लोकांच्या मनामध्ये भय पण आहे, की आहे. खरंच जायला पाहिजे की नाही जायला पाहिजे. इतका स्टॅम्पेड झालं, इतके लोक मरण पावले. त्या लोकांचे कोणी 100 कोणी 200 काही म्हणजे कोणालाच ॲक्चुअलमध्ये काय झालेलं आहे आपला कोणालाच माहित याची नाही. कल्पनाच नाही आहे. म्हणजे तिथे काय झालं याची कल्पना नाही आहे. आकडे तर सोडूनच द्या. पण तिथे झालं काय आहे याची कल्पना नाही आहे. त्याच्यानंतर काय प्रत्येक गोष्टी जण झालेल्या आहे. आपल्या विचारशक्तीप्रमाणे त्या ठिकाणी लावतोय. बरोबर, बरोबर. हे आपणही बघितलं. असं की दर 12 वर्षानंतर कुंभ येतो. हं, महाकुंभ आहे. हं. 144 वर्षानंतर आलाय. तर गंगा तिथेच आहे, संगम तिथेच आहे, सगळं तिथेच आहे. लोक म्हणतात आम्ही आधी जाऊन आलोय. मी स्वतः पण जाऊन आलोय जून महिन्यामध्ये. पण आता का गेलो? कारण दिवाळी रोज येते का? दसरा रोज येतो का? होळी रोज येत नाही. तसं तोही महाकुंभ हा 12 वर्षांनंतर येतोच. पण हा महाकुंभ आहे. आणि त्या ठिकाणी जाऊन स्नान करणे म्हणजे आपले जे तुमचे आमचे जे वडील आहेत, ते कायम अंघोळ करताना एक म्हणतात, "गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन् सन्निधिं कुरु." हरगंगे भागीरथी म्हटल्या क्षणी पातकांचं क्षरण होतं. तिथे जायला कोणी नको, जे अगदीच ज्यांना चालता येत नाही, हं, हं. जे शारीरिकदृष्ट्या सक्षम नाहीत, अशा लोकांनी तिथे जायला नको. पण अशी कितीतरी लोकं तिथे तुम्ही आम्ही बघितली. हो. मग आपला आपल्या वयाचे पण आपण लोकं बघितले. हं, पण जे कोणी हा निगेटिव्हिटी पसरवतात ना, त्यांना मला कृपया विनंती आहे, हं. जे माहिती नसताना त्या लोकांनी काहीही असं पसरवायला नको. आपण स्वतः अनुभव घेतला. बिलकुल. जसं आपण त्या गावाच्या जवळ पोहोचलो, आपण 5 तास त्या जाममध्ये होतो. पण 1 मिनिटही तिथे कोणाचीही कसलीही तक्रार नव्हती किंवा कसल्या प्रकारची चिडचिड पण झाली नाही. याचं कारणच त्या ठिकाणी देवत्व आहे. आणि म्हणूनच त्या गावाला, त्या शहराला प्रयागराज असं म्हटलं आहे. ज्या ठिकाणी देवत्व आहे ना आणि ज्या ठिकाणी चांगलं आहे ना, दुर्जनम प्रथमम वंदे सज्जनम तदनंतरम. हा वर्षानुवर्ष चालत आलेला प्रघात आहे. जिथे जिथे काही चांगलं आहे तिथे तिथे वाईट होणारच. प्रश्नच आहे. पण ते वाईट व्हायला नको हो, हो. हा भागच प्रत्येकांना वाटतो. पण असं आहे की ती जी काही घडलं आहे, हे आपल्या चुकीमुळे, माणसांच्या चुकीमुळे घडलं आहे. त्या लोकांनी जर नियम पाळले असते, त्यांनी चालण्यातला शॉर्टकट वाचवला, म्हणून हे सगळा प्रकार घडला आहे. आपल्याला सुद्धा ते सांगितलं आपल्याला होतं, की सुद्धा हे तुम्ही सांगितलं जंप करून जा. होतं. आपण नाही केलं. आपण पण कदाचित त्यांच्यातलेच एक भाग हो, असू. आपल्यासमोरच झालं ते सगळं. पण आपण आपण रूल फॉलो केले म्हणून रूल आपल्याला फॉलो केले. इतक्या प्रॉपर वेळेला 29ला मौनी अमावस्येला सकाळी सकाळी सूर्योदयाच्या सूर्योदयाच्या आधी आपल्याला त्याच्यामध्ये शाही स्नान करायला काहीच नाही मिळालं घडलं. आणि इझिली आपण निघून पण आलो. मग काय? आपल्यासोबत जितकेही करोड लोक होते कोणालाच काही त्रास झाला नाही. मुळीच झालं कारण नाही. ज्यांनी रूल आपण फॉलो जेव्हा केले. अंघोळ करतो तो सकाळी 5:45 वाजता, 5:30 पावणे 6 वाजता, तेव्हा आपण दोघांनी पण डोळ्यांनी बघितलं की
5 करोड लोक तेव्हा असतील असतील, आपल्यासोबत सहज असतील. हो, हो, हो. आणि जसं आपण 7:30-8 वाजता चालायला लागलो तसं तर 13 करोड संख्या पार होऊन गेली होती असं त्यांचं म्हणणं होतं. म्हणणं होतं. आणि ज्यावेळी आपण निघालो, घरी रस्त्यात निघालो. होतो, आपण ड्रायव्हिंग करत रीवा होतो, पासून 130 किलोमीटर पासून, आणि लोकांची हिंमत किती, आणि लोकांची श्रद्धा पण म्हणायला पाहिजे. त्यांना तर नमन आहे. 130 किलोमीटर पायी, म्हणजे पायी. आपण 25-30 किलोमीटर चाललो. तरीही त्यांच्या चेहऱ्यावरचे काहीच भाव किती, म्हणजे हीच त्या देवतेप्रती त्यांची श्रद्धा आहे. आणि मी यालाच देवत्व हो, म्हणतो, हो. की जिथे जिथे देवत्व आहे ना, तिथे तिथे या गोष्टी सहजपणे होत असतात. बिलकुल. आणि कोण आपण निगेटिव्ह याच्याकडे जाण्यापेक्षा मी म्हणेल की तिथे काय पॉझिटिव्ह घडतंय. हम्म. आज मी ऐकलं की आज चीनचे पण कोणी लोक येऊन हो. गेले, जपानचे पण काही लोक येऊन गेले. येणार जो जो व्यक्ती त्या ठिकाणी येईल ना, त्या प्रत्येकांना त्या जागेचं महत्व कळेल. आणि आपल्याकडे जी काही मंदिर आहेत, जसं अयोध्या आहे, किती वर्षानुवर्ष तपस्या होती आपल्या पूर्वजांची, ती पूर्णत्वास झालं आहे. तर त्या ठिकाणी पण आपण गेलो. त्यानंतर म्हणजे आपण मागच्या वेळेस गेलो होतो तेव्हा तिथे गेल्यानंतर पण जे आपण अनुभवलं. अनुभवलं ते भूत ना भविष्यती असं होतं. लोकांनी ना त्यापेक्षा पॉझिटिव्ह गोष्टींकडे लक्ष द्यायला पाहिजे. काय घडलं यापेक्षा ना इथनं पुढे काय करता येईल एक्झॅक्टली. याकडे आपण लक्ष दिलं कारण पाहिजे. मला पण तिथे 2 हॉलंडचे, 2 चे लोक भेटले. क्रिस मार्टिन जो कोल्ड प्लेचा सिंगर आहे, तो इतके लोक तिथे जाऊन आले, म्हणजे काहीतरी त्याच्या मागे आपली असेल. अनुभूती होती. त्या दिवशी तूच बघितलंस की 9 डिग्री 8 डिग्री 8 डिग्री सकाळी होतं. थंडी होती. आपण स्नान करून आलो, काहीच फील नाही झालं. काहीच फील नाही झालं. आणि आज येऊन पण आपल्याला कुठलाच काही प्रॉब्लेम नाही. प्रॉब्लेम सगळे नाहीये. एकदम सेटल आहे. असं कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम नाहीये. आणि म्हणूनच आपण येणाऱ्या काळात यावरती आपण लवकरच 26 तारखेपर्यंत आहे कुंभ. हो. आपण एक छोटासा त्यावर लेख बिलकुल, देऊ. बिलकुल, बिलकुल. आणि तो सगळ्यांपर्यंत, आणि हा टॉपिक मुद्दामून घेतला याच्यामध्ये, की काही लोकांना गैरसमज आहे. तर ठीक आहे, काही गोष्टी होतात, नाही होत, मॅनेजमेंट आहे, नाही आहे, तो भाग वेगळा. मॅनेजमेंट मी म्हणेल की पूर्ण चोख आहे. बिलकुल. आपण डोळ्यांनी हो, बघितलं. हो. फक्त आपल्या लोकांना थोडंसं त्याला फॉलो करायचं फॉलो आहे. करायचं. आणि बस. दुसरे हे पण, की ज्याला जायची इच्छा आहे, तुम्ही जा. थोडंसं आधीचा एक रिसर्च करून जा, की सध्याची परिस्थिती काय आहे. अगदी बरोबर. जितकं मीडिया सध्या दाखवतंय, सध्या म्हणतात की 1 तारखेनंतर सगळं स्ट्रीमलाईन झालंय, म्हणजे इझी आहे, जाऊ शकता. खरंय. तर म्हणजे ज्याला खरंच जायची इच्छा आहे तो जा. हो. आणि शेवटी तुमचं इंडिव्हिज्युअल डिसिजन आहे. पण अगदी, हा अगदी. एक छोटा पार्ट मी याच्यासाठी घेतला, की आपण गेलो आहे, आपण हो, स्वतः हो, अनुभवलो हो. आहे, आणि आपण 29th जाऊन मौनी आलेलो आहे. अमावस्येसारखा उत्तम दिवस नाही. हम्म. अमावस्येलाच आपण लक्ष्मीपूजन करत असतो. अच्छा. आणि त्याच पौषातल्या मौनी अमावस्येला आपण त्या ठिकाणी स्नान केलं. जन्मजन्मांतराचं पातक त्या ठिकाणी आपण तर्पण केलं. बिलकुल. त्या ठिकाणी आपण उपासना केली. सगळी अनुभूती ही शब्दात सांगण्यापलीकडली होती. आणि आपल्या चौघांच्या पण डोळ्यात पाणी होतं हो. स्नान झाल्यानंतर. छान. तर हे सगळं ती अनुभूती काही गोष्टी अशा असतात की त्या प्रत्येक वेळी तुम्ही व्यक्त होत नाही, याचा अर्थ असा नाही की तुम्हाला काही अनुभूती आली नाही. काही गोष्टी या हृदयाच्या एका कप्प्यात ठेवायच्या असतात, असं मला वाटतं. बिलकुल. तर मेन गुरुजी पॉडकास्टचा आजचा माझा हाच एक इंटेन्शन होता, की लोकांना 2 गोष्टी समजायला हव्या, की तुम्ही हिंदुइझम फॉलो करा, बरोबर. यूथला फॉलो करा, आणि जे फॉलो करता त्याला तुम्ही राधा असं म्हणण्यापेक्षा तुम्ही ऑर्थोडॉक्स आहे, तुम्ही जुन्या विचाराचे आहे, मॉडर्न विचाराने पण करा. तुम्ही बाकी सगळ्या गोष्टी करतायत त्या ॲज युज्युअल तुम्ही करत राहा. बट एक थोडासा दिवसभरातलं, जसं म्हणतात ना, की एक सेक्शन तुम्ही एक्सरसाइजला द्यायला पाहिजे, तसाच एक सेक्शन तुम्ही थोडंसं स्वतःसाठी दिलं पाहिजे. दिलाच पाहिजे. त्याच्याने, आणि त्यांना ज्या कोणाला काही प्रॉब्लेम फेस करतात त्यांना त्याचे 100% रिझल्ट दिसतीलच वा. लवकरात लवकर. का नाही. आणि तिसरी गोष्ट ही पण एक सांगेल, की जसं ॲप येईल आपली, आणि त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा आपण तुमचा नंबर आणि प्रोफाईल मेन्शन करूच अगदी अगदी अगदी. खालती पॉडकास्टमध्ये. ज्या लोकांना सुद्धा तुमच्याशी कनेक्ट व्हायचं आहे, कुठल्या क्वेरीज आहे, त्यांना मी स्वतः पर्सनली हे सांगेल, की तुम्हाला समजेल अशा मॉडर्न टेक्नॉलॉजीने किंवा मॉडर्न विचारांनी तुम्हाला गुरुजी त्याचे सोल्युशन सांगतील. नक्कीच. आणि कुठली पूजा करायची असेल, काही जरी करायचं असेल. आजच्या सकाळी श्रीनीला पूजा सांगितली ना मी, ते मला म्हणाले कुकडे, की मला वाटलंच नाही तुम्ही आमच्या सोबत नाहीये, इतकी सुंदर पूजा झाली.
त्या काय आहे ना की समजावून सांगितलं तर समजतं. बरोबर. पूजेला तांब्याचीच भांडी का, सोन्याची का नाही, हम्म. है ना? छोटी गोष्ट. तर आपण आपलं वैदिक शास्त्र पण म्हणतं, आपलं आयुर्वेद पण म्हणतं, की जर तांब्याच्या भांड्यात साधारणपणे 7 ते 8 तास पाणी भरून ठेवलं आणि ते जर पाणी पिलं, स्किन डिसीजचे असणारे सगळे रोग निघून जातात. हृदयाशी असणारे सगळे ब्लॉकेजेस निघून जातात. तसंच त्या तांब्याच्या भांड्यात जर पूजा केली, तर ती आकर्षण शक्ती. सुपारी का ठेवायची? सुपारीवरती अक्षत वाहिल्यानंतर आम्ही ऑरा काढली. हम्म. ती ऑरा किती किती निघाली आणि मंत्र म्हणण्याआधी आणि मंत्र म्हणल्यानंतर हा त्या शक्तींचा या त्या लहरींचा हा त्या व्हायब्रेशन्सचा प्रकार आहे. कुठलाही मंत्र म्हणा, तो मंत्र म्हणा आणि आरतीच्या वेळी टाळ्या वाजवा. हम्म. तो जोश, तो उत्साह हो. हा तुम्हाला कायम त्या देवतेकडे पोहोचवण्याचा असतो आणि त्यानंतर घरातलं वातावरण 1-1.5 तास फार वेगळं असतं. म्हणजे अननोन पर्सन जरी तुमच्या घरात आला, हो. तर त्याला पण जाणवतं काहीतरी येथे होऊन हम्म. गेलं आहे. हम्म. हीच त्या आपल्या मंत्रांची लहरींची ताकद आहे, असं मला वाटतं. तर अशाच प्रकारे गुरुजी आपण याचा एंड करू. बट एक सरप्राइझिंग फॅक्टर आहे. अगेन जसं तुम्हाला माहिती असेल, की बिंग अ म्युझिशियन मी प्रत्येक गेस्टला त्यांचं एक छोटंसं फेव्हरेट वाह! गाणं विचारतो आणि मी ट्राय करतो, की मी ते करेल. तर आज तर माझ्यासाठी खूप डिफिकल्ट राहणार, की तुम्ही कुठलं गाणं चूज कराल. आपल्याकडे तुमच्या घरी मग तुमच्या घरातलं रामाचं आणि त्यासोबत असलेला शंकराचा फोटो फार हां, हे आवडतो. खूप लोकांना आवडतं. मी दाखवील तो ते. खूपच अमेझिंग आहे. हां, फारच सुंदर आहे. हां. तो तुम्ही दाखवा असं मला वाटतं. बिलकुल, बिलकुल. तर एक शंकराचं गाणं म्हटलं पाहिजे, कारण आपण महाकुंभात गेलो होतो स्नान करायला. डन. तर एक शंकराचं गाणं चालेल. गायला पाहिजे असं डन. मला वाटतं. बिलकुल. सगळ्यांनी ऐका. अजिंक्य हा खूप गुणी मुलगा आहे आणि अजिंक्यनी जी मेहनत घेतली आहे ही मी अजिंक्य आणि आम्ही सोबत असतानापासून त्याची मेहनत बघतोय. हे गाणं सगळ्यांनी ऐका. बिलकुल. गुरुजी तुमच्यासाठी आणि सगळ्यांसाठी हे गाणं माझ्याकडनं. सृष्टि के जन्म से भी पहले तेरा वास था, ये जग रहे या ना रहे, रहेगी तेरी आस्था. क्या समय क्या प्रलय, दोनों में तेरी महानता, महानता, महानता. सीपियों की ओर में भोलेनाथ शंकरा, मोतियां हो इस तरह हे शिवाय शंकरा, मेरे मन में शंकरा, भोलेनाथ शंकरा, तू बसा है उस तरह हे शिवाय शंकर. मुझे भरम था जो है मेरा, था नहीं कोई मेरा, अर्थ क्या निरर्थ क्या, जो भी है सभी तेरा, तेरे सामने है झुका, मेरे मन पे हाथ रख तेरा. नमो नमो जी शंकरा, भोलेनाथ शंकरा, हे त्रिलोकनाथ शंभु हे शिवाय शंकरा. नमो नमो जी शंकरा, भोलेनाथ शंकरा, रुद्रदेव हे महेश्वरा, रुद्रदेव हे महेश्वरा, रुद्रदेव हे महेश्वरा. पार्वती पतये हर हर महादेव. अप्रतिम. धन्यवाद. तर अशा प्रकारे आपण एंड करू गुरुजी पॉडकास्टचा. नक्कीच. आय होप तुम्हाला आवडलं असेल आणि खूप छान. तुझ्या उज्ज्वल भविष्याकरता माझ्या शुभकामना जिंकेल धन्यवाद. आणि मला इथे बोलवल्याबद्दल